बावन ते मुख्यमंत्री असताना 52 ओबीसीच्या जाती ओबीसीमध्ये घेतल्या एका पत्रावर 52 इतिहास होता बरं. आणि पवारसाहेबांनी तेव्हा मराठा घेऊन घेतलं असतं तर भानगड राहिली नसती. पण राजकारणातल्या प्रत्येक अपडेट्ससाठी सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन काय म्हणतो. 24 तारखेपर्यंत आरक्षणाचा विषय नाही आहे. 23 तारखेपर्यंत शिंदे कमिटीनं पूर्ण अहवाल देऊन समोर जायचं आहे. आता आरक्षण मिळणं म्हणजे आरक्षण भेटणं सुरू झालं ना. कुंभी प्रमाणपत्र ज्यांचं आहे त्यांना ते प्रमाणपत्र भेटत आहे. आरक्षण भेटणं म्हणजे काय का कसं आहे आपले आपण काय म्हटलं आहे का जशा नोंदी सापडतं तशा तशा पद्धतीनं आपण समोर जातो आहे. तर मला वाटते आत्ता मी काल इथं पुण्याला गेलो तर पुण्याला तिथे एका तहसीलमध्ये वडगाव काय कोणतं नाही वडगाव हे आहे ना मारोळ तिथे गेलो तर तिथं 75% नोंदी सापडल्या. आणि त्या निजामशाहीपासून आहे कुंभी जिथं महाजी शिंदेनं इंग्रजाला दफन केलं होतं त्याच तहसीलमध्ये राहिलं होतं त्या तहसीलमध्ये ह्या नोंदी सापडलेल्या आहे. आणि कुंभी आहे तर तो ओबीसीच आहे म्हणजे मराठा म्हणून वेगळं आरक्षण थोडं भेटणार आहे. मराठा कोणत्या प्रवर्गात न्यायचं त्याच्यासाठी कोर्टात आहोत आपण. SC OBC ST आणि हे जे 3 प्रवर्ग आहे यापैकी कोणत्या एकाच्यात न्यावं लागेल ना त्याला. त्याच्यानं मला वाटतं सगळ्यात चांगलं जर केलं असं ओबीसीचं कोणं तर ते शरद पवार साहेबांना केलं. 52 ते मुख्यमंत्री असताना 52 ओबीसीच्या जाती ओबीसीमध्ये घेतल्या एका पत्रावर 52 इतिहास होता बरं. आणि पवारसाहेबांनी तेव्हा मराठा घेऊन घेतलं असतं तर भानगड राहिली नसती. पण पवारसाहेबांनी मराठ्यांना घेतलं नाही ओबीसीचं हित त्यांनी जोपलं आणि 52 जाती घेतल्या. आमचा तोच राग आहे का पवारसाहेब तुम्ही मराठ्याला घ्यायला काय अडचण होती तुम्हाला. तुम्ही घ्यायला पाहिजे होतं तेव्हा. मग ओबीसीच्या 52 जाती जर एकाच वेळेस घेतल्या जातं काही जाती तर बगर कोणत्याही मागा म्हणजे राज्य मागासवर्गीचा आयोगाचा शिफारस नाही साडी पत्रक काढून दिल्या गेल्या टाकल्या आहे. म्हणजे गोपीनाथजी मुंडे साहेबांना खरं तर उपकारच केले त्यांनी विजय हे अलग काढून नाही तर एक वेगळे संघर्ष अधिक समोर जावं लागलं असतं. तर मला असं वाटतं का जे ओबीसीवाले आता म्हणतात तेव्हा आमच्या ह्याच्यात त्यांना नको. पण जेव्हा जनगणना झाली किंवा ओबीसी जेव्हा पकडलं तेव्हा मराठा पकडलाच गेला ना. आमच्यात नको म्हणजे काय मराठे गृहित धरूनच टक्केवारी पकडली. आता SC जेवढी टक्के संख्या आहे तेवढी त्याला आपण आरक्षण देतो ST. पण ओबीसीचं उलटं आहे 52% लोकसंख्या आहे आणि आरक्षण भेटतं 27%. आता मग याच्या हा घोळ केंद्राचा आहे तिथं वाढून द्यायला पाहिजे. पण मराठे न पकडता ओबीसी पकडली का गणना झाली का नाही झाली हे चुकीचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं एखादा ओबीसीमध्ये असतानासुद्धा त्याला घेऊ नका आम्हाला अडचण येईल आमची घरं पडणार आहे असं म्हणणं चुकीचं आहे. घरं पडण्याचं काही कारण नाही आहे. आणि ओबीसीतल्या काही जाती कमी पण केल्या आपण या वर्षामध्ये 10-20 वर्षामध्ये काही ओबीसी जाती कमी झालेल्या आहे. त्याच्यानं ओबीसीमध्ये मराठा काय ओपनमध्ये थोडा गेला काही जेव्हा जनगणना झाली त्याची कुंभी म्हणूनच झालेली आहे. तर त्याच्यानं मला वाटतं हा विषय ओबीसीचा जे आहे ते फक्त राजकीय विषय म्हणून असू शकतं पण तो काही धरून आहे तत्वाला असं दिसत नाही. कारण ओबीसी मराठ्याला विरोध केल्यापेक्षा ओबीसी नेत्यांनी आपलं आरक्षण केंद्रामध्ये कसं वाढून घेता येईल किंवा नाही आरक्षण वाढून घेता येईल तर इतर योजना आपल्याला ओबीसीला कसा करून घेता येईल ते पाहायला पाहिजे. जसं SC आता आपण आर्थिक आरक्षणसुद्धा देतो शैक्षणिक आरक्षण देतो ST पण देतो ओबीसीलासुद्धा आर्थिक आरक्षण दिलं पाहिजे. वाढ्यावस्था सुधारण्यासाठी आपण पैसे देतो व्यक्तिगत योजनेसाठी आपण पैसे देतो ओबीसीसाठी एकत्र होऊन जो काही गरीब घटक आहे त्यांना पण दिला पाहिजे. याच्यातल्या काही जाती अतिशय श्रीमंत झालेल्या आहेत त्या कमी आहे टक्केवारी त्याचा एकदा विचार केलेला पाहिजे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं का याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का एका घरी 4-4 जण नोकरीवर असेल तर त्याला बॅन आणा ना सिलिंग आणा ना. तुम्ही शेतकऱ्यावर 54 एकराचं सिलिंग आणलं आर्थिक याच्यावर सिलिंग आणत नाही म्हणजे पैसे किती काही कमवा पण शेती कमी कमवा. पैसे तुमच्याकडे अब्जपटी असले तरी चालते त्याच्यावर सिलिंग येत नाही. एका घरी 10 नोकरीवर चालते त्याला कोणी विरोध करत नाही. मग एका घरी बॅन आणा ना एका परिवारात किती जण नोकरीवर असले पाहिजे त्याच्यावर बॅन आणा म्हणजे सगळ्याला त्याच्यावर फायदा होईल. एका घरी जर 6-6 जण नोकरीवर लागत असेल आणि बाकीच्यांना तो चान्सच भेटत नसेल तर 4 कुटुंब तिथं सुखी होतं ना.
तुझा फायदा. आता आरक्षण म्हणजे सुखीवाचं लक्षण नाही आहे, पण नोकरी लागला म्हणजे माणूस सुखी होते हे तर सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे. लोक असे भुजबळ साहेब म्हणतात का बा मी भुजबळ साहेबाच्या विरोधात नाही आहे, त्यांच्या ते माझ्यासाठी अतिशय माननीय आहे, पण ते जे म्हणतात हा काही श्रीमंत व्हायचा कार्यक्रम नाही. मग नोकरीवाले श्रीमंत आहे देशामध्ये, मजूर थोडा श्रीमंत आहे, शेतकरी थोडा श्रीमंत आहे, असं बोलून नाही चालत. आखरी माझं असं म्हणणं आहे का एका इकडे हा जो तफावत तक्ता का वाढत चालला का आमचे पगार अधिकारी कर्मचारी आमदाराचे पगार एवढे वाढत गेले का लोकांना आता सगळं सोडून ते व्हा वाटतं. तुम्ही जे काही कॅमेरेवाले इथं बसले आहे तुम्ही एका दिवशी जर म्हटलं तलाठी पाहिजे तर तुम्ही हे उद्या सोडून देता ना, ABP माझा आहे ना, TV नाही आहे ना, काहीच नाही. तुम्ही काय म्हणाल चला तलाठी सही चपराशी सही, पगार खूप वाढवलं ना, पगाराची जी आहे अमर्यादा आहे. आणि बगर काही लोक तर 75% काम न करता पगार घेतात. कोरोना काळात पैसे गेलेच का नाही आपले, असं थोडं म्हटलं की बाबा काम कमी झालं मूल्यावर म्हणजे त्याचं आपण पाहतो का कष्ट मूल्यांकन करून कुठं पगार होतं काय देशामध्ये, नाही होत. आणि म्हणून आता याचं मूळ संशोधनाचा विषय असा आहे का कष्टातून पैसे भेटत नाही, अधिक कष्ट करून कमी पैसे भेटते आणि कमी कष्ट करून जास्त पैसे भेटते. आणि त्याच्यामुळं नोकरीच्या आरक्षणाकडे लोकांचा कल वाढत चाललेला आहे, हे तर सूर्यप्रकाश असं सत्य आहे. मला वाटतं पूर्ण लोकांना एकदा अभ्यास करून यावर एक कमिटी निर्माण करून यावर कुठेतरी एक वेगळ्या क्रांतिकारी पाऊल उचललं पाहिजे. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.